मंगलम। या सह्याद्रीच्या घाटात आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण समुदायाचो हो परतगाळी मठ एक शांत आणि परम पवित्र असे स्थान असा। हांगा निसर्गाचे आणि आध्यात्मिक तेजाचे एक वंडरफुल कॉन्फ्लुएन्स झाले असा। आणि हांव अशी लेखता की हो मुगेल करता एक व्हड सन्मान असा, एक व्हड ऑनर असा की आमगेल परमपूज्य स्वामीजी ह्यांनी आमकां आपोवन ह्या मठाचे करता एक चीफ आर्किटेक्ट म्हणून आमगेली नियुक्ती केली। स्वाम्याल विजन आशिल्ली की आमकां युनिक आणि इनोवेटिव्ह असे हे मठाचे परिसर करचे आसा आणि आम्ही थंयच्यान सुरवात केली। सर्वप्रथम मास्टर प्लान तयार केलो। आमगेल हो मठाचो परिसर सुमारे 30 एकरात असा। आता आम्ही हांगा मंदिरा मुखार आसात, हांगच्यान मेन प्रवेशद्वार टोटल परिसर हो 30 एकराचो असा आणि थंय कुशावती नदी असा आणि राईट फ्रॉम एंट्रन्स टिल हियर इट्स अराउंड 800 मीटर ऑफ अ लिनियर स्ट्रीप। पहिलं मास्टर प्लान करताना स्वामी महाराजांले मार्गदर्शन आशिल्ले की आमकां 50 इयर्स 80 इयर्स 100 इयर्स अशी विजन दवरका। आमको मठाचो परिसर अशी करका की हांगा आमगेलेच समाजाचे नव्हे तर इतर समाजाचे पण लोक हांगा आकर्षित जातले। एक प्रभू रामाले कॅरेक्टरिस्टिक्स तांगेल आयडियल मॅसेज लोकांपर्यंत कशी आम्ही एक सुंदर माध्यमातनं रीच कर शकता तशी आमको मास्टर प्लान करचे आसा। म्हणून आम्ही ह्या टोटल मास्टर प्लानाक 7 विभागात डिव्हिजन केले। हो मेन विभाग आमगेल मठ हांगा आसा। मागीर मठाक उत्तर आणि दक्षिण बाजून आमगेल सगळे स्टाफ क्वार्टर्स आसात। हांगा आमगेल पुराय वैदिक लोकांक राबचे करता तांगेले अपार्टमेंट आसात। थंय 9 स्टुडिओ अपार्टमेंट आसात। रामनवमीक लोक येतात तांकां राबचे खातीर, तशेंच आमगेल साधक लोक येतात बॅचलर तांगेल खातीर पण थंय रावची व्यवस्था आसा। आणि ही सगळी व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट पद्धतीन केल्या। तांगे ब्युटिफूल लँडस्केप आसा थंय, सो केन्नाय लोक हांगा आयले नंतर तांकां एक प्रसन्न आणि एक नायस हायजेनिक एनवायरमेंट इज देयर। त्या बाजून मठाच्या त्या बाजून आमगेले सपोर्ट स्टाफा करता डॉर्मेटरीज आसात, कारण की हे पूर्ण मठ झाल्यानंतर आमकां एक सपोर्ट स्टाफ हांगा लागतलो। ॲटलिस्ट 50-60 पीपल आमकां लागतले। म्हणून त्या बाजून डॉर्मेटरीज आसात, थंय लेडीज जेंट्स डॉर्मेटरी, तांगेल लंच, तांगेले रिक्रिएशनल व्यवस्था सगळी पुराय केला आसा। त्याच पद्धतीने थंय एक गोशाळा आसा, एक 20 गायींक करता 20 गोमातांक करता एक अत्यंत स्टेट ऑफ आर्ट पद्धतीने गोशाळा थंय केली आसा। आणि हो मठाचो मेन परिसर पण एक अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने ह्याचे पुनर्वसन केले आसा। मेन आमगेल मंदिर विच इज 370 इयर्स ओल्ड and आमगेल डेटी विच इज ऑलमोस्ट 550 इयर्स ओल्ड, दॅट मेन मंदिर इज व्हेरी ब्युटिफुली रिस्टोर्ड। तसेच मंदिराचो पुरो परिसराचो सगळो लेआउट एक पद्धतीनं रिइन्व्हेंट केला आसा, वेर वी हॅव अ न्यू इंदिराकांत भवन देर नाव। द न्यू इंदिराकांत भवन acts as a good central promenade, a nice sense of arrival for all the devotees. थंय एक म्युझियम आसा। आता तुम्ही हांगच्यान गेल्यार तुमकां दिसता की as soon as you step down you can straight see the deity of the Ram. That's the beauty of the entire temple complex. So केन्नाय महाआरती उरल्यार ओड फंक्शन उरल्यार almost 300-400 people very nicely can be there praying for the Lord Rama. So that is the beauty of this main new spine. तसेच वीर विठ्ठल मंदिर स्वामी महाराजांची इच्छा आशिल्ली की आमकां एक प्रवचन करचे खातीर 400 ते 500 लोकांक बसची जाग जावका म्हणून वीर विठ्ठल मंदिर थंय केल्या आणि हो सगळो परिसर एक चंद रीतीने पुनर्वसन केला। सो आता आम्ही मेन मंदिराचे परिसरात आसात। व्हॉट यू सी हियर इज अ ब्युटिफुल गॉर्जियस 370 इयर ओल्ड मंदिर। आणि ह्या मंदिरा भितर जी प्रभू रामाची डेटी असा, दॅट डेटी इज एक्झॅक्टली 550 इयर्स ओल्ड। आता ह्या मंदिराचं जीर्णोद्धार करत असताना आम्ही प्रत्येक गोष्टीचो बारकाईनो डिटेल स्टडी केलो। आता आम्ही मंदिराचे मेन परिसरात आसात। हे आमगेले प्राचीन प्रभू रामाले मंदिर। ह्या मंदिराक आता 370 वर्ष पूर्ण जाल्यात आणि ह्या मंदिरा भितर जी प्रभू रामाली एक सुंदर डेटी असा ती 550 इयर्स पूर्ण जाल्यात। स्वामी महाराजाले मार्गदर्शन आशिल्ले
की हे मंदिर आमकां हाची जी इंडियन आर्किटेक्चरल वोकॅब्युलरी आसा ती तशीच मेंटेन करणं आमकां हाचो जीर्णोद्धार करचो आसा. आमी हाचे प्रत्येक डिटेल कावी आर्ट, स्टोन जाळी, ह्या मंदिराचे टोटल एक्सटर्नल आणि इंटरनल जे आमगेल फिनिशेस आसात तागेले डिटेल अभ्यास करणं आम्ही एक जीर्णोद्धाराची स्ट्रॅटेजी डेव्हलप केली. हा मंदिराचे काम करत असताना आमकां स्वामी महाराजाले मार्गदर्शन आशिल्ले, वेळोवेळी मार्गदर्शन आशिल्ले. सगळ्यात प्रथम म्हळ्यार मंदिराचो भायरचो परिसर. हे तुमकां दिसता हे लॅटराइट आसा. हे लॅटराइटेचे पूर्ण स्कर्टिंग हांगा आसा. लॅटराइट इज अ लोकल स्टोन and laterite is a stone which also breathes and allows all the water capillary action to stop. So we also had to make sure that mandir after it is rejuvenated should not have any waterproofing problems. म्हणून हा पुरे laterite is cutting केला असा. वयर रूफ तुम्ही पळयलेलं, हे रूफ इट इज अ 4 layer roof. ह्या रूफात आम्ही प्रॉपर वॉटरप्रूफिंग करणं त्याची वयर कॉपर रूफ शीटिंग केल्या. सो दिस इज ॲक्च्युअली प्युअर कॉपर रूफ शीटिंग. And that copper roof sheets has a motif which is exactly resembling to this kavi art. So this copper roof gives a very beautiful look and it shines right in the center of the entire premises. 10 तारखेक स्वामी महाराजांनी या मंदिराची कळसाची पुनर्प्रतिष्ठा केली असा आणि त्याच पद्धतीनं भितरले मंदिराचे सगळो परिसर असा हे आम्ही एक ब्युटिफुल व्हाईट मार्बल इनलेड विथ द मदर ऑफ पर्ल असे त्याचे इनले वर्क केले असा. वुडवर्क सगळे मंदिरातले असा ते रिइन्स्टेट केले असा. त्याचे सगळे टेराझो फिनिश, लाईम प्लास्टर फिनिश ते सगळे पुरा रिइन्स्टेट केले असा. या मंदिराचे काम करत असताना एक रिस्टोरेशन तज्ञ आर्किटेक्ट राहुल चेंबूरकर यांचे पण खूप सहाय्य झाले आणि तांगेल पण सहभाग यातून आशिल्लो. आज हे मंदिर टोटली पूर्णपणे याचा जीर्णोद्धार झाला असा. याचे लाइटिंग पण एकदम ब्युटिफुली डन. सो इन द इव्हनिंग इफ यू सी दिस मंदिर इट ॲक्च्युअली ग्लिटर्स लाईक अ central shining beautiful beacon of the entire complex. So this is the mandir which has historical significance and we all are extremely delighted and extremely excited to see that it is fully rejuvenated and it is there for next many countless years to be there as a main divine place for all the devotees. त्याचप्रमाणे ह्या मंदिरा भोवती ही आमगेली सुतुपावली. So he Sutupavli where all the devotees will take the Pradakshina for the mandir. That Sutupavli also has been nicely articulated. Here Indira Kant Bhavan is completely rejuvenated with a nice woodwork on ceiling, a beautiful white marble asa with a nice inlay work of several colored stones. And ह्या Indira Kant Bhavanat एक म्युझियम असा. त्या म्युझियमात आमका सगळे आमगेले एन्शियंट मंदिराची जी सगळी एक कलेक्शन असा. तातूंत आमगेले पेंटिंग्स आसात, तातूंत आमगेले लॅम्प पोस्ट आसात, विंगड एक्सेसरीज आसात, ती सगळी त्या म्युझियमात असा. आणि ह्या सुतुपावली ह्या बाजून नॉर्थाक आमगेले वृंदावन जे आमगेले आध्यात्मिक श्रद्धास्थान त्या वृंदावनाचो पण एक जीर्णोद्धार केला असा. आणि थंयच्यान आमी मुखार गेले नंतर आमगेले एक टोटल कॉरिडॉर असा जो आमगेलो मंदिराचो मेन कॉरिडॉर. सगळे भाविक लोकांक हांगा आयले नंतर थंय एक शांतपणे बसच्याक जागा असा त्याचे पण पूर्ण जीर्णोद्धार केला असा. अँड यू विल सी प्रिडॉमिनंटली एव्हरीवेअर देयर इज अ व्हाईट कलर. स्वामी महाराजालो व्हाईट कलर हो एकदम क्लोज टू हिज विजन अँड हिज माइंड बिकॉज व्हाईट इज अ साइन ऑफ अ न्यूट्रॅलिटी, व्हाईट इज अ साइन ऑफ अ प्युरिटी. So you will find everywhere there's a nice ambience of a white color complemented with a beautiful kavi art, stone work and a gorgeous woodwork. हे सगळे लाकूड जे असा हे होन्नाई म्हणून आमगेल हांगा एक कर्नाटकात प्रसिद्ध लाकडा करता जागा असा थंचे असा आणि हांचे आर्टिस्ट हे सगळे येल्लापूरच्यान आयलेले असतात. मुखार आम्ही गेल्यानंतर थंय वीर विठ्ठल मंदिर असा. दॅट इज अ कम्प्लिटली अ न्यू स्ट्रक्चर. स्वामी महाराजांची इच्छा आशिल्ली की एक वीर विठ्ठल मंदिर पण प्रभू रामावतू आसूं का म्हणून थंय वीर विठ्ठल मंदिर असा. थंय स्वामी महाराजांले पर्सनल किचन आणि तांगेले न्हाणी घर आणि भिक्षा करचे एक दालन पण थंय केलं असा. आणि त्याचे सगळे आर्किटेक्चर आमगेले एक कलिग अरुण नाईक शिर्सीचो आर्किटेक्ट तागेल फॉर्मान त्या सगळ्या वीर विठ्ठल मंदिराचे एकदम चंद पद्धतीने काम केलं असा. वीर विठ्ठल मंदिरात जवळपास 500 ते 600 लोकांक प्रवचन दिवच्या जातले अशी व्यवस्था असा. आणि एकंदरीत हो सगळो परिसर
पळयल्यार हांगा एक ब्युटिफूल डे लायट आसा, नॅचरल व्हेंटिलेशन आसा. ह्या परिसरात आम्ही कोर्टयार्ड केल्यात, थंय आता आम्ही प्लांटेशन करचे आसात. सो भाविक लोक आज हांगा आयले आसात, खूप संख्येन आयले आसात आणि आमकां भरपूर संतोष आसा की हे प्रिमायसेस जशी पद्धतीने स्वामी महाराजांचे मार्गदर्शन आशिल्ले आज पूर्ण झाल्या आणि सगळे भाविक लोक हांगा येऊन त्याचा एक आनंद घेत असतात. सो दिस इज रियली अ व्हेरी डिवाइन मोमेंट फॉर आवर गौड सारस्वत ब्राह्मण समुदाय अँड ऑल्सो इट्स अ ब्लेसिंग्स ऑफ स्वामी महाराज that this mandir is now open for all the people. आणि या संपूर्ण मंदिर परिसरात a good hygiene is also maintained. All the bathrooms, washrooms, पाणी प्यायची व्यवस्था, लोकांक बसची व्यवस्था ही सगळी एकदम उत्कृष्ट पद्धतीने केली असतात. हांगा फिजिकली चॅलेंज्ड आमगेल समुदायाचे सगळे मित्रमंडळ येतले तांगेल करता पण हांगा रॅम्प व्यवस्था केली असा. एक एक छोटी छोटी गोष्टींचो बारकाईने अभ्यास करून हो पूर्ण परिसर केला असा आणि स्वामी महाराजाले लक्ष ऑल डिटेलिंग सगळे डिटेलिंग आता एकदम काटेकोरपणे आशिल्ले. सो दिस एंटायर प्लेस नाव विल बी अ वंडरफुल प्लेस फॉर डिवोटीज टू कम फॉर ऑल द रिलिजियस फंक्शन्स. अँड वयर पहिली मधल्यार स्वामी महाराजांचे विजन असा की एक पाठशाळा करची असा. सो थंय एक स्टेट ऑफ आर्ट पाठशाळा जातली. थंय क्लासरूम्स आसात, थंय ऑनलाईन एज्युकेशन करता फॅसिलिटी असा, कॉम्प्युटर रूम आसात. एक वैदिक शिक्षण दिवचे हे एक विजन स्वामी महाराजांचे असा. ते सगळी पाठशाळा आमगेले फर्स्ट फ्लोरार असा, त्याचे पण पूर्णपणे पुनर्वसन केले असा. आणि सगळ्यात व्हड म्हळ्यार खूप फुटफॉल हांगा येतलो. तेन मेंटेनन्स ऑपरेशन ह्या सगळ्या परिसराचे तशी उरका म्हण सगळे फिनिशेस तुम्ही पळयल्यार दोज फिनिशेस आर व्हेरी रोबस्ट, दे आर व्हेरी स्ट्रॉंग. सो मेंटेनन्स अँड ऑपरेशन ऑल्सो विल बी व्हेरी स्मूथ फॉर दिस प्रिमायसेस अँड द प्रिमायसेस विल लुक ॲज फ्रेश, ॲज डिवाइन, ॲज गुड ॲज यू सी इट इन ॲम्बियन्स फॉर अ लॉंग टाइम टू कम. हे मंदिराचे टोटल रूफ आणि टोटल रूफ टाइल्स पण टोटली रिइन्स्टेटेड. कारण गोव्यात भरपूर पाऊस येता. इट वॉज अवर अप्रोच that after we do all these things there should not be any difficulty from waterproofing point of view. तसेच आम्ही 3 ब्युटिफुल कळस त्याची हांगा स्थापना झाली असा. एक कळस आमगेलो हांगा असा मेन प्रवेशद्वाराजवळ, एक कळस आमगेल राम मंदिरा वयर असा आणि एक कळस आमगेले मेन प्रवेशद्वाराजवळ असा. या तिन्ही कलशाची पण हांगा प्रतिष्ठा झाली असा. तसे आमगेली ही हनुमान गुडी हांगा आमगेलो रामनवमीचो उत्सव जाता. रामनवमीचो उत्सव म्हळ्यार एक फ्लॅगशिप इव्हेंट इन द मंदिर. लोक हांगा येतात इन नंबर ऑफ थाउजंड्स अँड थाउजंड्स पीपल दे कम हियर. सो आम्ही पहिले कित केले, हो रामनवमीचो हो जो हनुमान गुडीचो परिसर असा ताका आम्ही टोटल वायडन केल्या. सो इट बिकम्स अ व्हेरी ब्युटिफुल प्रॉमिनाड, बिकम्स अ नाईस सेन्स ऑफ अरायवल फॉर द मेन मंदिर. हांगा एक ओल्ड रथबिधी स्ट्रक्चर आशिल्ले, तातूंत आमगेले 4 पुरातन रथ आसात. ते रथ आमगेले एन्शंट ग्लोरी ऑफ आवर कलेक्शन. ते पूर्ण रथबिधीचे स्ट्रक्चर आम्ही थंयच्यान काढन थंय एक नवीन स्ट्रक्चर केल्या. थंय 4 रथविधी चे 4 पुरातन रथ थंय दवरल्यात. तसेच जे लोक भायर गांवांतल्यान येतात तांकां हांगा एक व्हड चेंजिंग रूम फॉर लेडीज जेंट्स, तांकां स्नान करची व्यवस्था आसा. तांगेले चप्पल आणि तांगेले बिलॉंगिंग्स दवरची थंय एक चेंजिंग रूम केले आसा. सो ऑल्सो पीपल वेन दे कम फ्रॉम फार a very good care has been taken that they can freshen up here, they can take care of all their belongings and then they can enjoy the whole mandir parisar. Hang puray chand landscape jawchi asat. There will be lot of trees that will be planted here. Similarly in the Hanuman Gudi also there will be lot of trees that will be planted. आणि एक होड म्हणारा हांगा हनुमान गुडीत जेव्हा रामनवमीचा उत्सव उरता तेव्हा भरपूर स्टॉल्स येतात. ते स्टॉल्स आतापर्यंत येताना ते हांगा थंय अस्ताव्यस्त पद्धतीने आशिल्ले. आता आम्ही एक स्टेट ऑफ आर्ट मॉड्युलर सिस्टम केल्या. हे सगळे स्टॉल्स डायरेक्टली इन असेंब्लिंग फॉर्म दे विल कम. म्हणजे रामनवमी झाल्यानंतर ते सगळे स्टॉल डिसमेंटल करून हांगच्यान भायर वचचे जाता, जेणेकरून आमगेले हांगचे क्लीनलीनेस, टापटीपनेस and hygiene, it will remain very well maintained. You can see all the roads around the mandir have been nicely redone thanks to the Goa state government, thanks to lot of our anuyayis who have been working in the government sector, who really came forward proactively and gave us a very generous active support. हे सगळे 54 लॅम्प पोस्ट असतात.
हे सगळे रोड असतात हे सगळे हांगचे PWDने एकदम उत्साहानं चंद पद्धतीने काम हे पूर्ण केला. सो जेणेकरून दिस होल परिसर इज नाव व्हेरी वेल मोटरेबल. इट्स ऑल्सो व्हेरी वेल pedestrianized connectable. So now as many number of people they will come for many functions, they will be maintaining a good safety, a good ambience and also a good delight for them. आता आम्ही मेन रामायण उद्यान परिसरात आसात. दिस इज ओवरऑल 4 एकर ऑफ लँड अँड एक युनिक कॅरेक्टर म्हळ्यार हे रामायण उद्यानाचो परिसर जो आसा ताचो शेप जर वयल्यान पळयल्यार इट इज एक्झॅक्टली लायक अ बो शेप. सो इट्स अ divine blessings from Prabhu Ram that this entire park, this entire udyan is exactly in the form of a bow. स्वामी महाराजाले मार्गदर्शन आशिल्ले की आम्ही ह्या उद्यानाक आदर्श धाम असे नाव दवरया, कारण आदर्श म्हणाल आयडियलिझम. सो दिस उद्यान इज अ धाम which will constantly showcase the several idealistic and the divine message of Prabhu Ram म्हणून हागेल नाव आदर्श धाम अशी दवरल्या. आता हाची सेंटरात तुमकां दिसता की हो प्रभू रामालो व्हड चंद स्टॅच्यू आसा. दिस स्टॅच्यू इज एक्झॅक्टली 77 feet tall. The base is of 12 feet and there is a statue which is exactly of 65 feet. हो स्टॅच्यू आमगेल भारतातले सुप्रख्यात जे स्कल्प्टर आसात अनिल राम सुतार म्हळ्यार आमगेले व्हड पद्मश्री राम सुताराले चिरंजीव त्यांनी हो स्टॅच्यू केला असा. हो टोटल स्टॅच्यू 100% ब्रॉन्झ, फुल्ली मेड आउट ऑफ ब्रॉन्झ असा आणि दिस इज डन विथ अटमोस्ट केअर दॅट दिस विल रिमेन ऑलवेज व्हेरी सेफ अँड स्टेबल हांगा आसा. ह्या स्टॅच्यूचे पायथ्याकची तुम्ही पळयल्यार तुमकां दिसता थंय एक ग्रेनायटाचे पेडस्टल आसा. त्या पेडस्टला वयर आमगेल जे 120 जप केंद्र आशिल्ले. स्वामी महाराजांची एक इच्छा आशिल्ली, आजपासून बरोबर 550 दिवस पहिले स्वामी महाराजांनी असे एक प्रकल्प केलो, संकल्पना केली की आम्ही 550 कोटी रामनाम जप करका म्हणून त्यांनी तशी एक अनुज्ञा सगळे आमगेल जप केंद्राक दिली आशिल्ली. 120 जप केंद्रांना हो स्वामी महाराजांचा संकल्प 550 करोड किंत जास्त कन पूर्ण केलो. म्हणून तांक सगळ्याक रेकग्नेशन मिळका, एक प्रभू रामाले चरणापाशी रेकग्नेशन मिळका म्हणून त्या सगळ्या जप केंद्राचे नाव हांगा सकल बरयले आसात. सो दे विल रिमेन देअर कॉन्स्टंटली एट द फीट ऑफ प्रभू राम. त्या बाजून एक चंद स्ट्रक्चर आसा. त्या स्ट्रक्चरात एक ऑडिटोरियम आसा फॉर 180 सीटर. देर इज अ 5D थिएटर फॉर 30 सीटर and there is a beautiful museum. That museum will be crafted with the great guidance of आमगेले एक म्युझियम तज्ञ श्री सुहास बहुलेकर म्हण आसात. तांगेल सहभाग आसा, तांगेल मार्गदर्शन ते म्युझियमचे सगळे एक्झिबीट डिझायन जावचे आसात. आमगेल जगद्गुरू मध्वाचार्य महाराजालो सगळे आमकां तातूं भितर मार्गदर्शन तत्व तातूं भितर आसतले. आणि there are so many scripts Swamiji has in his mind which he wants to depict into a short films, and those films will be shown in that theater. Also there will be a special experiential 5D movies will be created on different kand of Prabhu Ram and that will be demonstrated in the theater. So hanga ek ashi मनोदय asa ki young generation, people with all kinds of age group also should enjoy this entire आदर्श धाम. ह्या बाजून एक मल्टीपर्पज हॉल असा, व्हड मल्टीपर्पज हॉल असा, जेणेकरून त्या मल्टीपर्पज हॉलात वेगवेगळे प्रवचन करचे जाता, वेगवेगळे योगा कॅम्प करचे जातात, शिबिर करचे जातात. या दोन्ही स्ट्रक्चरची जी टेरेस असा, दॅट टेरेस इज ऑल्सो मोर दॅन 15 to 18,000 स्क्वेअर फूट टेरेस. त्या टेरेसार पण एक व्हड प्रोग्राम करच्या संधी असा. आणि हांगा एक एम्फी थिएटर असा. सो जेणेकरून केन्ना पण लोक आयले नंतर हांगा एम्फी थिएटरात बसून हे प्रभू रामाल प्रतिमेक पळोवन एक मेडिटेशन करच्या तांकां एक संधी मिळता. त्याचप्रमाणे हांगा देर विल बी अ ब्युटिफूल लायटिंग that is already been established for the Prabhu Ram. There will be light and sound show which will happen at a periodic interval, and the epic attraction of this particular place is a projection mapping. So there is a state of art projection mapping provision is given here, and thai आम्ही एक 15 to 20 minutes special content घेऊन projection mapping
that will be demonstrated on the statue of Prabhu Ram. फाल्या 30 तारखेक हांगा पयलो projection mapping program असा that will demonstrate to the people how beautifully this whole space will be. This all facility is of a today's age technology. They are state of art technology done by the best experts. आमगेल गौतम म्हणून एक आमगेल एक्सपर्ट आसात, तांणी सगळे ते त्याचे टोटल प्रोजेक्शन मॅपिंग, लाईट अँड साऊंड, आमगेल अकोस्टिक्स आणि ऑडिटोरियमाची डिझाईन त्यांनी केली असा, इंजिनियरिंग डिझाईन त्यांनी केली असा आणि दिस प्लेस इज नाव फुल्ली रेडी टू टेक ऑफ. फाल्यांचे एक इनॉग्रेशन हांगा आसा आणि वील हॅव अ लाईट अँड साऊंड शो अँड प्रोजेक्शन मॅपिंग हॅपनिंग हिअर व्हेरी व्हेरी सून. ह्या रामायण उद्यानाचे आदर्श धामाच्या त्या बाजूनं एक होड जागा असा, थंय आमकां पार्किंगची व्यवस्था असा. वी कॅन हॅव ऑलमोस्ट 600 to 800 parking. We will be doing a solar panels there later on. So also the idea की हांगचे सगळे हो परिसर will be very environmental friendly. So by solar panel there is an ambition that we will generate almost 10 to 15% more energy than what we are consuming. Swami Maharaj has a desire to plant more than 1,000 trees and keep this whole place as green, as beautiful as it was always. So हे सगळे काम करत असताना एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस, सेफ्टी फॅक्टर, सस्टेनेबिलिटी फॅक्टर हे पुरा सेंटर ऑफ फोकस जावन केल्ले आसा. सो टुमॉरो दिस विल नॉट हॅव एनी ॲडवर्स इम्पॅक्ट ऑन द नेचर. द मेन प्रवेश द्वार इज देअर ऑन द at the entrance, which is having a very beautiful feature wall, and that also acts as a sense of arrival for all the people who will visit this mart. After doing a digital survey of the entire land parcel, this is a master plan. Now this can allow you to understand the vision of Swami Maharaj. This is overall 30 acre of a land, and this master plan is the vision for next 50, 80, 100 years. आम कित केले, entire land parcel we divided that into a zones, so it becomes very easy to develop a design for each zone and also to execute it in a phase wise manner. Zone 1 is an entire promenade area where we have a main pravesh dwar, we have a parking lot, and we have this entire Ramayan Udyan, which is now named as a Adarsh Dham. So you already seen this entire Adarsh Dham. There's a beautiful pravesh dwar which has a new kalash already been installed on top of it. This is an area where now we have 3 helipads, so anytime any celebrities will come, there is a ready-made facility for all the dignitaries to come and land their helipad over there. And we have a parking area here for more than 400 to 600 cars, two-wheelers and everything. There will be also provision for the electrically charged vehicles over there. This entire area is a Adarsh Dham. There is a desire to develop a food court there sooner or later. From there, as you go ahead, zone 2 is a Hanuman Gudi. Hanuman Gudi is a place where Amgel Ramnavami cho utsav jata. There is a beautiful Hanuman Pravesh Dwar is there, and there is a very nice divine ancient Hanumalaya temple hanga asa. ताचो पण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने जीर्णोद्धार केला असा. ताचे पण टोटल कावी आर्ट आणि ताचे सगळे ancient architectural vocabulary has been maintained very well. And this place is also a very nice place, as you can see. Amgel ho pura 10 दिवसाचा महोत्सव. There is a big hangar kept there for more than 25-30,000 people. So it's a nice promenade for us in a zone 2. So zone 3 is a Pradakshina Path, which is around the temple. So all of this area around the temple is called as a Pradakshina Path, that is a zone 3. And zone 4 is a zone where we have residences on the north and south side of our premises. Here we have all the residences for the Vedic टीचर्स, आमगेल रामनवमीचे हांगेर येणारे लोक आणि आमगेल बॅचलर लोक तांगेल खातीर आसा. And this is where we have all the dormitories for the support staff. There is a Goshala which is here, which is also been done in a state of art manner, where there will be more than 20 go matale thai ek barobar sangopan jatale. Then we have a zone 5, which is the surrounding area of a main mandir. Amgel Sutupavali, Indrakant Bhavana, Vrindavana, that is all is a zone 5. Zone 6 is a main Amgel Prachin Ram Mandira, that is a zone 6. And zone 7 is Amgelo riverfront, which is a Kushavati Nadicho Samorcho Saga Parisar riverfront. We also have an idea to do a very beautiful landscape there.
कित्याक म्हळ्यार केन्नाय लोक हांगा येतात तांकां ते नदी कांठार वचून एक तांगेल टायम स्पेंड करच्याक भरपूर उल्हास आसा, संतोष आसा. So this river front also will be developed in a very nice way. So this is the entire master plan. Now most of the work in each zone is complete. There are certain works that will be taken up after the Mahotsav, and this will become a main guidelines for the entire premises even in the futures, maybe after 80, 100 years, to upgrade, uplift and to do everything. Now one of the important thing that I would like to mention here, हो मास्टर प्लॅन करत असताना आम्ही पर्यावरणाची एकदम काटेकोरपणे काळजी घेतली असा. You will observe that there is no terrain that is disturbed. We have maintained the natural slopes, we have maintained the ecosystem of a nature which is here as it is. There is a very minimum disruption to the existing flora and fauna, because that was Swami Maharajale margadarshan ashile. And now Swami Maharaj wants to plant more than thousands and thousands of the trees. कित्याक म्हळ्यार थोडेशे ट्री आमकां ट्रान्सप्लांट करचे पडले, पण वी आर गोइंग टू मेक दिस होल प्लेस ब्युटिफुली ग्रीन and nice. Also we have taken care of the water that goes to the mother earth, it will go back to the mother earth. आणि हांगा आमगेले एक प्लान आसा की we are going to do a solar farming where we intend to provide a renewable energy at least 15 to 20% more than what we are consuming. म्हळ्यार फाल्यां आमगेल total electricity is going to become completely free of cost. So this is not only a great spiritual center, but this is also a great example for environmentally and socially sustainable development in these premises. I feel extremely blessed, honored and privileged as Swami Maharaj thought of us as a principal architect. They appointed us as a principal architect. But Swami Maharajal vision आशिल्ली की हो व्हड कार्यक्रम हो collaborative excellence an जावका. This is an ideal testimony how the togetherness and collaboration can bring the excellence. So along with us, there are so many talented, so many dignitaries who have been involved in this project. Miguel Vatu, दोन talented architect आशिले. शिर्शीचे आर्किटेक्ट अरुण नायक, त्यांनी पुराय वीर मट्टल मंदिराची डिझाईन केले, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते डिझाईन केलं असा. मंगलोरचो आर्किटेक्ट वेंकटेश पै, वेंकटेश has designed the entire Indira Kant Bhavan, Sotupavli, Vrindavan and the entrance area very beautifully. तसेच आमगेले हुबळीचे आर्किटेक्ट सदानंद नाईक, he has also given lot of his inputs and his valuable comments to us. I cannot forget Abhay Kunkalekar, who has been our structural consultant, and besides structural consultant, he has a lion's share in this entire development. All that we have designed, all that we have developed as a creative aspiration, he has made it possible to execute it on site. So his role is very big. Datta Prasad Privolkar, he has been holding the fort for all the statutory and the regulatory compliances. As you know, statutory compliances is one of the major aspects. So Datta Prasad has been kind enough to look after that. तसेच स्वामी महाराजांनी एक कन्स्ट्रक्शन कमिटी केली आशिल्ली. त्या कन्स्ट्रक्शन कमिटीत व्हड डिग्निटरी आशिल्ले. आमगेले DRN इन्फ्रास्ट्रक्चर अँड हॉस्पिटॅलिटीचे ओनर हुबळीचे श्री दिनेश नायक, तसेच आमगेले हांगा यो आयस्क्रीमाचे ओनर श्री दिनेश पै. दिनेश पै मामाल पण व्हड सहभाग आसा. राईट फ्रॉम बिगिनिंग टिल एंड ही हॅज बीन ऑलवेज देअर एज अ गायडिंग फॅक्टर फॉर ऑल ऑफ अस. आमगेले मंगळुरूचे आयडियल आयस्क्रीमचे ओनर श्री मुकुंद कामत, तांगेल पण व्हड सहभाग आसा. मुंबईचे कोहिनूर ग्रुपचे श्री मुकुंद कामत, ही हॅज बीन ऑल्सो विथ अस थ्रू आउट दिस प्रोजेक्ट. तसेच आमगेले फायनान्स पळयणारे आमगेले योगेश कामत, तांगेल पण व्हड सहभाग ह्या कार्यक्रमात आसा. हे सगळे दिग्गज मंडळी आमगेले वटू एक कन्स्ट्रक्शन कमिटी म्हणून आशिल्ले, आणि मेनी मोर पीपल एज आय मेन्शन who have been contributing selflessly, relentlessly for this great noble cause. The dignitaries of Goa, Dempo family, especially Mr. Srinivas Dempo, Salgaonkar family, Mr. Shivanand Salgaonkar, ह्या सगळ्याले आमकां खूप सहभाग मेळ्ळो आसा. And this is something that has come out of Swami Maharaj's great direction, great motivation, inspiration and the participation for everyone, from everyone, I must say. So for us, this was absolutely a delightful journey working with all these people. I must mention my team, because my team has worked very hard
I alone cannot do everything. I've been always blessed with my wonderful team. आमगेलो architectural principal Pankaj Palchikar, Tagelvatu, Amgal Roshan Belose, who has been a project manager here. अभिजित आटले त्यांनी पण भरपूर काम हांग केलं असा. तसेच आमगेलो इंजिनिअरिंग हेड दशरथ रेड्डीज, ही लुक्ड आफ्टर ऑल द इस्टिमेशन, टेंडरिंग, बिल सर्टिफिकेशन. किशोर म्हणून आमगेले एक यंग इंजिनियर असा, ही वॉज कॅम्प्ड हियर फॉर ऑलमोस्ट 6 months. ही टूक केअर ऑफ ऑल दिस डिटेलिंग ऑन साइट. आमगेल इंटिरियर डिपार्टमेंट अमृता पाटील, आमगेल MEP डिपार्टमेंट शिवराज म्हणून असा. असे अनेक लोक आमगेल्या ऑफिसातले, त्यांनी पण हातूंत भरपूर सहभाग दिला असा. हो प्रोजेक्ट 2.5 वर्ष चालू असा. More than 30 to 50 people from my office have contributed their immense talent and values for this project. So today we all feel as an architect that this project has reached to a stage of its first phase completion, and it's a great delight for all of us. And this is a great honor from Swami Maharaj, for which we'll be always obliged with him throughout our life.